तर मित्रांनो, तुम्ही पण माझ्यासारखे एक व्हिडिओ एडिटर आहात आणि तुम्हाला पण तुमच्या इंस्टाग्राम किंवा यूट्यूबसाठी एखादा लोगो बनवायचा असेल तर मग मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ फक्त आणि फक्त तुमच्यासाठी होणार आहे। जय भीम, जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एक वेळा तुम्हा सर्वांचं आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही कशा प्रकारे यूट्यूब किंवा इंस्टाग्रामसाठी ॲनिमेटेड लोगो कशा प्रकारे बनवू शकता। तर मित्रांनो, या व्हिडिओसाठी मला खूप दिवसापासून इंस्टाग्रामवर DM आणि आपल्या यूट्यूबवर खूप जास्त कमेंट देखील आले होते। ओके, तर मित्रांनो, तुम्हाला पण काय अशा प्रकारचा लोगो बनवायचा असेल तर तुम्हाला दोन ॲप्लिकेशनची गरज आहे। एक म्हणजे पिक्सेलॅब ॲप्लिकेशन आणि त्याच्यासोबत आपण अलाइट मोशन ॲप्लिकेशनचा उपयोग करणार आहोत। तर या दोन्ही ॲप्लिकेशनची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल। तुम्ही अगदी सहजपणे तिथून हे ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता, ठीक आहे। Audio Jungle. तर सर्वात पहिले तुम्हाला इथं पिक्सेलॅब ॲप्लिकेशनला इथं ओपन करून द्यायचं आहे, ठीक आहे। तर मित्रांनो, आता पिक्सेलॅब ॲप्लिकेशनला ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर काय अशा प्रकारचा इंटरफेस येईल। इथली तुम्हाला वरती डिलीटवाले जे ऑप्शन आहे त्या डिलीटवाले ऑप्शनवर क्लिक करून ही लेअर तुम्हाला इथं डिलीट करून द्यायची आहे आणि पुन्हा वरती प्लसवर क्लिक करून तुम्हाला फ्रॉम गॅलरीमधून एक PNG ॲड करून द्यायचा, ठीक आहे। तर हा वाला PNG मी इथं यूज करत आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल। तर मित्रांनो, हा PNG ॲड केल्यानंतर याला तुम्हाला कशा प्रकारे इथं मधोमध सेट करायचा आहे। तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला वरती प्लसवर क्लिक करायचं आहे, पुन्हा टेक्स्टवर क्लिक करून तुम्हाला एडिट टेक्स्टवर क्लिक करायचं आहे। आणि मित्रांनो, जर तुम्हाला हा लोगो इंस्टाग्रामसाठी बनवायचा असेल तर तुम्ही इथं इंस्टाग्राम टाईप करू शकता आणि जर तुम्हाला यूट्यूबसाठी बनवायचं असेल तर तुम्ही इथं यूट्यूब टाईप करू शकता, ठीक आहे। तर आता मी यूट्यूबसाठी बनवत आहे त्यामुळे मी इथं यूट्यूब टाईप करून दिला आहे। तर आता सिम्पली डन करायचं आहे। डन केल्यानंतर सिम्पली तुम्हाला करायचं आहे काय, तर तुम्हाला इथं हे वाले जे ऑप्शन दिसते त्यावर क्लिक करायचं आहे। पुन्हा लेफ्ट साईडला स्क्रोल करून सिम्पली तुम्हाला इथं फॉन्टवाला एक ऑप्शन भेटून जाईल, त्यावर क्लिक करायचं आहे आणि इथून तुम्हाला खूप सारे फॉन्ट भेटून जाईल। तर तुम्हाला कुठलाही एक फॉन्ट सिलेक्ट करून द्यायचा आहे। तर मी हा वाला फॉन्ट सिलेक्ट करून देतो आणि पुन्हा इथून डन करून देतो। डन केल्यानंतर सिम्पली तुम्हाला लेफ्ट साईडला स्क्रोल करायचं आहे आणि पुन्हा शॅडोवाले ऑप्शनवर क्लिक करून हा जो शॅडो आहे तो तुम्हाला इथं एनेबल करायचा आहे। इथली ओपॅसिटी तुम्हाला काय अशा प्रकारे कमी करायची आहे, इथून डन करून द्यायचा आहे। पुन्हा लेफ्ट साईडला स्क्रोल करून सिम्पली इथला जो कलर आहे तो कलर तुम्हाला इथं ब्लॅक कलर सेट करून द्यायचा आहे, ठीक आहे। आणि इथून डन करून द्यायचा आहे। डन केल्यानंतर सिम्पली तुम्हाला हा जो लोगो आहे तो काय अशा प्रकारे इथं चौकोनी बॉक्समध्ये ॲडजस्ट करून द्यायचा आहे। पुन्हा तुम्हाला इथं टेक्स्ट साईज नावाचं जे ऑप्शन आहे त्यावर क्लिक करून इथली साईज तुम्हाला काय अशा प्रकारे थोडी इन्क्रीज करून द्यायची आहे आणि त्याला असं मधोमध सेट करून द्यायचं आहे, ठीक आहे। इथून डन करून द्यायचं आहे। सिम्पली त्यावर क्लिक करायचं आहे। कॉपी नावाचं जे ऑप्शन आहे ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे। पुन्हा एडिट टेक्स्टवर क्लिक करायचं आहे आणि इथं तुम्हाला तुमच्या चॅनलचं जे काही नाव असेल ते नाव तुम्हाला इथं टाईप करून द्यायचं आहे, ठीक आहे। आणि जर तुम्ही हा लोगो इंस्टाग्रामसाठी बनवत असाल तर तुम्हाला इंस्टाग्रामचं जे काही युजर नेम आहे ते तुम्हाला इथं टाईप करून द्यायचं आहे आणि सिम्पली इथून डन करून द्यायचं आहे। डन केल्यानंतर सिम्पली लेफ्ट साईडला स्क्रोल करायचं आहे। पुन्हा कलरवाल्या ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला इथला जो कलर आहे तो व्हाईट कलर सिलेक्ट करून द्यायचा आहे, पुन्हा डन करायचा आहे। तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला लेफ्ट साईडला स्क्रोल करून इथं टेक्स्ट साईज नावाचं जे ऑप्शन आहे त्यावर जायचं आहे आणि पुन्हा इथली जी साईज आहे ते तुम्हाला कशा प्रकारे इथं कमी करायची आहे, डन करून द्यायचा आहे। आणि हा जो टेक्स्ट आहे तो तुम्हाला इथं रेड बॉक्समध्ये ॲड करून द्यायचा आहे, ठीक आहे। तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं डबल चौकांचं जे आयकॉन दिसते त्यावर क्लिक करायचं आहे। पुन्हा दुसऱ्या नंबरला ट्रान्सपरंट नावाचं ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे आणि पुन्हा वरती तुम्हाला हे वाला जे ऑप्शन दिसते त्यावर क्लिक करून तुम्हाला सेव्ह ॲज इमेज नावाचं ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे। पुन्हा इथं डिफॉल्टवर आहे तर तुम्हाला इथं अल्ट्रावर सेट करून द्यायचं आहे आणि पुन्हा सेव्ह टू गॅलरी नावाचं ऑप्शन सिलेक्ट करून द्यायचा आहे, ठीक आहे। तर आता हा जो पेन जे आहे तो गॅलरीमध्ये एकदम परफेक्टली इथं सेव्ह झाला आहे। तर आता इथून तुम्हाला सिम्पली बॅक यायचं आहे आणि अलाइट मोशन ॲप्लिकेशनला ओपन करून द्यायचं आहे, ठीक आहे। तर मित्रांनो, अलाइट मोशन ॲप्लिकेशनला ओपन केल्यानंतर सिम्पली तुम्हाला करायचं काय, प्लसवर क्लिक करायचं आहे आणि पुन्हा तुम्हाला इथं जो कुठला बी रेशिओ सिलेक्ट करायचा आहे तो रेशिओ सिलेक्ट करून सिम्पली क्रिएट प्रोजेक्टवर क्लिक करायचं आहे। आता एवढं केल्यानंतर सिम्पली प्लसवर क्लिक करायचं आहे। इमेज आणि व्हिडिओमध्ये येऊन तर आता जो लोगो आपण पिक्सेलॅब ॲप्लिकेशनमधून एडिट केला आहे तो लोगो तुम्हाला इथं ॲड करायचा आहे। हा लोगो ॲड केल्यानंतर सिम्पली तुम्हाला करायचं आहे तर आता इथून तुम्हाला बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर याला तुम्हाला काय अशा प्रकारे दोन बोटांनी बारीक करायचं आहे। सिम्पली त्या लेअरवर क्लिक करायचं आहे आणि याची जी साईज आहे ती तुम्हाला काय अशा प्रकारे 30 सेकंडपर्यंत इथं ॲडजस्ट करून द्यायची आहे, ठीक आहे। ओके, तर मित्रांनो, बघू शकता काय अशा प्रकारे याची साईज मी 30 सेकंडपर्यंत ॲडजस्ट करून दिली आहे। तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला वरती इथं एक टिकवाला जे प्लसवाला जे आयकॉन दिसते त्यावर क्लिक करून तुम्हाला इथे एक टिक लावून द्यायची आणि पुन्हा सर्वात स्टार्टिंगला येऊन इथं देखील एक टिक लावून द्यायची आहे, ठीक आहे। तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इफेक्टवर क्लिक करायचं आहे, ॲड इफेक्टवर क्लिक करायचं आहे। पुन्हा कलर अँड लाईट नावाच्या ऑप्शनवर क्लिक करून वरती स्क्रोल करायचं आहे आणि पुन्हा तुम्हाला इथं स्पेक्ट्रल मॅप नावाचा जो इफेक्ट आहे तो इफेक्ट तुम्हाला इथं ॲड करायचा आहे। सिम्पली स्टँडर्ड सेटिंगवर जायचं आहे। आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला वरती स्क्रॉल करायचं तर तुम्हाला इथं 3 कलरचे ऑप्शन दिसतील। तर सर्वात पहिला जो कलर आहे तो तुम्ही इथं लाल कलर सेट करा। त्यानंतर सेकंड जो कलर आहे त्यावर क्लिक करायचं आणि तुम्हाला इथं व्हाईट कलर सिलेक्ट करून द्यायचा आहे, ठीक आहे। पुन्हा बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर तुम्हाला तिसऱ्या नंबरच्या कलरवर क्लिक करायचं आणि इथं ब्लॅक कलर सिलेक्ट करून द्यायचा आहे, ठीक आहे। तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथलं जे सॅच्युरेशन आहे ती तुम्हाला इथं 3.50 वर सेट करून द्यायचं आहे, ठीक आहे। ओके, तर आता तुम्ही इथं बघू शकता काय अशा प्रकारे मी इथं 0.350 वर ॲडजस्ट करून दिलं आहे। तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला करायचं आहे काय, तर आता तुम्हाला इथं
फेस नावाचं जे ऑप्शन आहे सर्वात वरती त्यावर क्लिक करायचं आहे आणि पुन्हा वरती तुम्हाला हे वाला जे एरोचा आयकॉन दिसते त्यावर क्लिक करून सर्वात स्टार्टिंगला यायचं आहे आणि तुम्हाला इथं खाली एक की ॲनिमेशनचा आयकॉन दिसत असेल तर त्यावर क्लिक करून तुम्हाला इथे एक टिक लावून द्यायची आहे आणि पुन्हा तुम्हाला करायचं आहे का तर वरती इथं राईट साईडला एक एरोचा आयकॉन दिसेल त्यावर क्लिक करून शेवटला यायचं आहे। शेवटला आल्यानंतर इथं देखील एक की ॲनिमेशनचा आयकॉन तुम्हाला सेट करायचा आहे आणि पुन्हा इथला जो फेस आहे तो तुम्हाला काय अशा प्रकारे तुमच्या हिशोबाने तुम्ही ॲडजस्ट करू शकता। तर मी इथं 20वर ॲडजस्ट करून देतो, ठीक आहे। ओके, तर मित्रांनो बघू शकता का अशा प्रकारे मी इथला जो फेस आहे तो इथं 20वर ॲडजस्ट करून दिला आहे। तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथून बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर बघू शकता का अशा प्रकारे आपल्या लोगोमध्ये जो इफेक्ट आहे तो इथं तयार झाला आहे। तर आता एवढं केल्यानंतर जर तुम्हाला या लोगोचा कलर चेंज करायचा असेल तर सिम्पली तुम्हाला त्या लेअरवर क्लिक करायचं आहे, पुन्हा इफेक्टवर क्लिक करायचं आहे, स्पेक्ट्रम मॅपवर क्लिक करून वरती स्क्रॉल करायचं आणि सर्वात पहिला जो लाल कलर आहे त्यावर क्लिक करून तुम्हाला जो कुठला कलर सेट करायचा असेल तो तुम्ही इथं सेट करू शकता। तर मी इथं निळावाला कलर सेट करून दाखवतो, सिम्पली डन करून द्यायचा, ठीक आहे। तर काय अशा प्रकारे तुम्ही याचा कलर देखील चेंज करू शकता, ठीक आहे। तर मित्रांनो आता एवढं केल्यानंतर मी सिम्पली तुम्हाला इथं दाखवून देतो की या लोगोमध्ये तुम्ही ॲनिमेशन कशा प्रकारे देऊ शकता, ठीक आहे। तर आता ॲनिमेशन देण्यासाठी सिम्पली तुम्हाला सर्वात स्टार्टिंगला यायचं आहे, त्या लेअरवर क्लिक करायचं आहे। लेअरवर क्लिक केल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन तिसऱ्या नंबरच्या ऑप्शनवर येऊन याला तुम्हाला काय अशा प्रकारे इथं बारीक करायचं आहे। पहिल्या नंबरच्या ऑप्शनवर येऊन त्याला तुम्हाला काय अशा प्रकारे इथं वरती सेट करायचं आहे। इथं सेट केल्यानंतर सिम्पली तुम्हाला खाली जे की ॲनिमेशनचा आयकॉन आहे त्यावर क्लिक करायचं आहे। त्यावर क्लिक केल्यानंतर सिम्पली तुम्हाला पुढे यायचं आहे। तर तुम्ही तुमच्या हिशोबाने इथं पुढे येऊ शकता। तर मी इथं 8 सेकंदवर येतो। 8 सेकंदवर येऊन सिम्पली मी इथं देखील एक की ॲनिमेशनचा आयकॉन सेट करून देतो आणि पुन्हा हा जो लोगो आहे तो तुम्हाला काय अशा प्रकारे इथं पुढे सरकवून द्यायचा आहे, ठीक आहे। तर आता एवढं केल्यानंतर पुन्हा मधोमध्ये यायचं आहे, इथं जो ग्राफचा आयकॉन आहे त्यावर क्लिक करायचा आणि इथला जो ग्राफ आहे तो तुम्हाला काय अशा प्रकारे ॲडजस्ट करून द्यायचा जेणेकरून या लोगोची जी स्पीड आहे ती अशा प्रकारे इथं इन्क्रीज होऊन जाईल, ठीक आहे। तर आता एवढं केल्यानंतर आणखी एक वेळा तुम्हाला इथं पुढे यायचं आहे, ठीक आहे। आणि इथं देखील एक ॲनिमेशनचा आयकॉन सेट करून तर तुम्हाला जिथं हवा हा लोगो तुम्ही सेट करू शकता, ठीक आहे। तर आता मी इथं ॲडजस्ट करून देतो, पुन्हा मधोमध्ये तो ग्राफच्या आयकॉनवर क्लिक करून हा ग्राफ मी काय अशा प्रकारे इथं ॲडजस्ट करून देतो, ठीक आहे, जेणेकरून याची जी स्पीड आहे ॲनिमेशनची स्पीड इथं इन्क्रीज होऊन जाईल, ठीक आहे। तर आता एवढं केल्यानंतर फायनली मी शेवटला येऊन इथं देखील मी एक ॲनिमेशन क्रिएट करून दाखवतो। तर सिम्पली तुम्हाला खाली की ॲनिमेशनच्या आयकॉनवर क्लिक करायचं आहे आणि हा जो लोगो आहे तो तुम्हाला इथं शेवटला इथं ॲडजस्ट करून द्यायचा आहे, ठीक आहे। तुम्ही तुमच्या हिशोबाने इथं ॲडजस्ट करू शकता, मी इथं ॲडजस्ट करून देतो। पुन्हा मधोमध्ये यायचा आहे, ग्राफवर क्लिक करायचा आणि हा जो ग्राफ आहे तो तुम्हाला काय अशा प्रकारे इथं ॲडजस्ट करून द्यायचा, ठीक आहे। तर मित्रांनो बघू शकता काय अशा प्रकारे या लोगोमध्ये मी ॲनिमेशन देखील क्रिएट करून दिला आहे, ठीक आहे। तर काय अशा प्रकारे आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला करायचं आहे की त्या लोगोवर क्लिक करायचं आहे, पुन्हा तुम्हाला वरती हे वाला जे ऑप्शन दिसते त्यावर क्लिक करून तुम्हाला कॉपी लेअर नावाचं ऑप्शन सिलेक्ट करून द्यायचं आहे, पुन्हा बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर तर आता मी तुम्हाला इथं दाखवण्यासाठी सिम्पली मी एक प्रोजेक्ट तुम्हाला इथं क्रिएट करून दाखवतो। ओके, तर मित्रांनो मी तुम्हाला दाखवण्यासाठी मी इथं हा वाला जो फोटो आहे तो फोटो मी इथं ॲडजस्ट करून दिला आहे, याला परफेक्टली ॲडजस्ट करून द्यायचा आहे आणि पुन्हा वरती तुम्हाला जे चौकोनी आयकॉन दिसत आहे त्यावर क्लिक करून आपण जी लेअर कॉपी केली होती ती लेअर तुम्हाला इथं पेस्ट करून द्यायची आहे, ठीक आहे। तर बघू शकता का अशा प्रकारे आपण या लोगोमध्ये जे ॲनिमेशन दिलं होतं ते ॲनिमेशन तुम्हाला या इमेजवर दिसून जाईल, ठीक आहे। तर मित्रांनो काय अशा प्रकारे एकदम सोप्या प्रकारे तुम्ही हा जो लोगो आहे तो लोगो इथं एडिट करू शकता आणि त्याच्यासोबत तुम्ही त्याच्यामध्ये ॲनिमेशन देखील देऊ शकता, ठीक आहे। तर मित्रांनो हाच होता आजचा व्हिडिओ। हा व्हिडिओ तुम्हाला जराही आवडला असेल तर आपल्या आजच्या व्हिडिओला एक लाईक करा। तर भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र।